नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. टेस्टी असा हा रवा डोसा. आपल्याकडे कोणी पाहुणे आले आणि इन्स्टंट आपल्याला काही नाश्त्याला बनवायचं असेल तर ही एक खूप छान टेस्टी अशी डिश आहे आणि लवकर होणारी डिश आहे. तुम्ही पाहू शकता मस्त टेस्टी असा हा रवा डोसा. अर्धा कप रवा, अर्धा कप तांदूळाचं पीठ, 1/4 कप मैदा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जीरा, अद्रक पाव चमचा, 2 हिरवी मिरची, कढीपत्ता बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. आणि ही काळी मिरी आपण क्रश करून घालायची. आणि 1 चमचा दही. हे सर्व छान मिक्स करायचं. आणि 1 कप पाणी. आणि 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आफ्टर 5 मिनिट्स एक कप पाणी, परत अर्धा कप पाणी, एकूण 2.5 कप पाणी लागलं.
झटपट होणारा असा हा रवा डोसा तुम्ही पाहू शकता. खूप छान टेस्टी अशी ही डिश आहे. आणि तुम्ही जर सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोर बेल आयकॉन आहे ते दाबा, म्हणजे माझी नवीन रेसिपी आली तर लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि ही टोमॅटोची चटणी आणि इन्स्टंट चटणी ही चटणीसोबत सर्व केलेलं आहे. या दोन्ही चटण्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल.